नमस्कार, मी सुजाताच किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। तर तुम्ही पाहू शकता आपला टेस्टी आणि इझी असा ब्रेकफास्ट रेडी झालेला आहे। मी एक तुम्हाला कट करून दाखवते। एकदम सॉफ्ट आणि एकदम टेस्टी असा आपला ब्रेकफास्ट तयार झालेला आहे। तर नक्की ट्राय करून बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला नक्की विसरू नका। आज या ठिकाणी आपण टेस्टी आणि एकदम इझी असा तांदळापासून हे भिजवलेल्या तांदळापासून आपण ब्रेकफास्ट कसा तयार करायचा ते पाहणार आहोत। त्याच्यासाठी मी हा एक बाउल तांदूळ एक 3 ते 4 तास चांगले भिजवून घेतलेले आहेत। हे साधारण 250 ग्रॅम तांदूळ आहेत। हे मी 3 ते 4 तास भिजवलेले आहेत तांदूळ। तांदूळ तुम्ही घरात तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तांदूळ ह्या ब्रेकफास्टसाठी तुम्ही यूज करू शकता। ठिकाणी मी हा मिक्सरचा जार घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये मी ह्या 4 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत। तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता। हे आल्याचे काही तुकडे आहेत आणि हा लसूण। आता हे सर्व मी मिक्सरमधून चांगलं बारीक फाईन पेस्ट त्याची तयार करून घेणार आहे। तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी हे मिरची, आलं, लसूण हे चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये मी हा भिजवलेला जो तांदूळ आहे तो ह्याच्यामध्ये थोडा थोडा करून मिक्सरमधून चांगला बारीक वाटून घेणार आहे। तर तुम्ही पाहू शकता मी ह्या तांदळामध्ये थोडंसं पाणी टाकून अशा प्रकारे हे सर्व चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे। आता मी एक बाउल घेतलेला आहे। आता हे सर्व जे मिश्रण आहे ते मी ह्या बाउलमध्ये ट्रान्सफर करणार आहे। आपले हे सर्व मिश्रण मी चांगलं ट्रान्सफर करून घेतलेलं आहे ह्या बाउलमध्ये। आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा जिरा टाकून घेते। त्यामध्ये मी हा अर्धा चमचा आपला खाण्याचा जो सोडा आहे तो टाकून घेणार आहे। हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही टाका, नाहीतर अवॉइड केलं तरी चालेल। त्याच्यामध्ये मी हा 1 चमचा मीठ घेतलेला आहे। तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करू शकता। आणि मी हे गाजर अशा प्रकारे चांगलं बारीक हे खिसून घेतलेलं आहे, ती मी याच्यामध्ये मिक्स करून घेते। त्याच्यानंतर हे टोमॅटो एक आहे अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेला आहे, ती मी याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे। मी एक मोठा बटाटा अशा प्रकारे त्याची वरची जी साल असते ती काढून खिसून चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो ह्याच्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे। त्याच्यानंतर हे 2 मीडियम कांदे मी अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत, ते ह्याच्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे। त्याच्यानंतर ही कोथिंबीर आहे कट करून घेतलेली, ती सर्व ह्याच्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे। अशा प्रकारे सर्व आता हे सर्व जे मिश्रण आहे ते चांगलं मिक्स करून घ्यावं। हे जे बॅटर आहे तयार करताना तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घेऊ शकता। तर तुम्ही पाहू शकता मी ह्या सर्व जे भाज्या आहेत ह्या तांदळाच्या पेस्टमध्ये चांगल्या मिक्स करून घेतलेल्या आहेत। आता ह्याला थोडंसं पाणी लागेल अजून, ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी करून हे थोडंसं पातळ करून घेणार आहे। अशा प्रमाणातच हे थोडंसं पातळ करून घ्यावं आणि चांगलं मिक्स करून घ्यावं। हे ब्रेकफास्टचं जे बॅटर आहे त्याची कन्सिस्टन्सी अशा प्रमाणातच एवढ्या प्रमाणात पातळ ठेवावी, हे जास्तही पातळ नाही करायचं आहे, मीडियमच त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची। या ठिकाणी मी हा पॅन घेतलेला आहे। आता याला मी थोडंसं तेल ह्याच्यावरती टाकून घेणार आहे। अशा प्रकारे थोडंसं तेल ह्याच्यावरती सोडून घ्यावं। पॅन चांगलं गरम झालेलं आहे, तेल चांगलं असं त्याला पसरवून घ्यावं त्याच्यावरती। तर ह्याच्यातलं जे हे बॅटर आहे ते मी असं थोडं थोडं करून ह्याच्यावरती सोडून घ्यावं। असं मला राऊंड चांगला शेप देऊन घ्यावा।
अशा प्रकारे चांगलं पसरवून घ्यावे. आता ह्याच्यावरती मी एक असं झाकण ठेवून घेणार आहे आणि एक 2 ते 3 मिनटं गॅसच्या लो मीडियम फ्लेमवरती हे चांगलं शिजून द्यावं. साधारण 2 मिनटं झालेली आहेत. आता मी हा दुसऱ्या साईडने पलटवून ह्या साईडने चांगलं हे भाजून घ्यावं आणि पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवून एक मिनटं चांगलं हे शिजून द्यावं. कारण 1 ते 2 मिनटं झालेली आहेत. आता मी हे पलटवून घेते. अशा प्रकारे हे दोन्ही साईडने चांगलं पलटवून चांगलं तेलावरती चांगलं फ्राय करून घ्यावं. एकदम टेस्टला जबरदस्त असा कमीत कमी तेलात होणारा हा नाश्ता आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता मी हा काढून घेते. तुम्ही पाहू शकता आपला नाश्ता कसा छानपैकी आणि एकदम इझी आहे याची रेसिपी. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पुन्हा थोडंसं तेल ह्याच्यावरती पसरवून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यावरती आणखीन एक तुम्हाला मी करून दाखवते. अशाच प्रकारे हे गोल आकारामध्ये असं चांगलं हे राऊंड शेपमध्ये चांगलं हे पसरवून घ्यावं आपलं जे बॅटर आहे ते. अशा प्रकारे थोडंसं हे चांगलं स्प्रेड करून घ्यावं. आता मी हे झाकून ठेवणार आहे 1, 2 ते 3 मिनटं. गॅसची फ्लेम हाय नाईट करून ठेवावी, नाहीतर मग ते करपलं जाईल. मीडियम फ्लेमवरतीच आपला जो ब्रेकफास्ट आहे तो तयार करून घ्यावा आणि मीडियम फ्लेमवरती ते आतून पण चांगलं शिजलं जाईल. म्हणून गॅसची फ्लेम ही मीडियम करूनच ठेवावी. आता 1, 2 ते 3 मिनटं हे अशा प्रकारे मी झाकून चांगलं शिजवून घेते. कारण 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आता मी हा दुसऱ्या साईडने चांगलं पलटवून घेणार आहे आणि ह्या साईडला पण चांगलं 1, 2 ते 3 मिनटं हे चांगलं शिजून देणार आहे. ह्याची टेस्ट तर एकदम जबरदस्त लागते टेस्ट. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपला हा जो ब्रेकफास्ट आहे तो एकदम सॉफ्ट आणि एकदम टेस्टी असा ब्रेकफास्ट तयार झालेला आहे. आता तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा जो ब्रेकफास्ट आहे तो छानपैकी तयार झालेला आहे. खूप सोपी आणि एकदम अशी ह्याची रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका की ह्याची टेस्ट कशी झाली आहे ती. आता ह्याच्यासाठी आपण चटणी तयार करणार आहोत. त्याच्यासाठी मी हा मिक्सरचा जार घेतलेला आहे. चटणी तयार करण्यासाठी मी हा 1 बाउल जो आहे शेंगदाणे चांगले भाजून त्याच्यावरची टरफलं काढून घेतलेली आहेत. ते आता मी मिक्सरमध्ये टाकून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे, ती टाकून घेतलेली आहे कोथिंबीर. आणि हे आहे लसूण आहे, लसूण ह्याच्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. ह्या 3 ते 4 हिरव्या मिरच्या आहेत, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आता हे सर्व चांगलं मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. चटणीचं जे मिश्रण जे आहे ते मिक्सरमध्ये मी चांगलं वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि आता हे पुन्हा चांगलं बारीक मिक्सरमधून चांगलं वाटून घ्यावं. तुम्ही पाहू शकता आपलं हे चटणीचं जे मिश्रण आहे ते पाणी टाकून मी चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे. अशा प्रकारेच एवढ्या प्रमाणात हे पातळ करून घ्यावं. आपल्या जे चटणीला तडका देण्यासाठी मी या ठिकाणी कढई ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेणार आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हा कढीपत्ता, त्याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा जिरा टाकलेला आहे. एक लाल मिर्च. हे सर्व चांगलं आपली जी फोडणी जी आहे चांगली तडतडलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपलं मिश्रण आहे चटणीचं ते टाकून घ्यावं.
आता ह्याच्यामध्ये मी जे आपलं जे मिक्सरमध्ये हे राहिलेलं हे आहे त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. ते मी पाणी ह्याच्यामध्ये थोडंसं ओतून घेणार आहे. हे सर्व चांगलं हलवून घ्यावं. त्यामध्ये मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. तर हे सर्व चांगलं हलवून 1-2 मिनिट आपलं चांगलं मिश्रण जे आहे ते गॅसच्या लो फ्लेमवरती चांगलं शिजवून घ्यावं. पाहू शकता आपली ही चटणी जी आहे ब्रेकफास्टसाठी तयार केलेली ती तयार झालेली आहे. तर मी गॅस बंद करून घेते. तुम्ही पाहू शकता आपली चटणी कशी जी ब्रेकफास्ट तयार केलेली आहे ती छानपैकी तयार झालेली आहे आणि आपला ब्रेकफास्टही रेडी आहे. तर नक्की ट्राय करून बघा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.